नमस्कार, मी भीमराव लोणार आहे. IBM TV 9 न्यूज आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. रविभवन येथे दोन दिवसीय दौऱ्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्व राज ठाकरे साहेब आलेले आहेत आणि रविभवन परिसरामध्ये आपण बघू शकता कशा प्रकारे बॅनर लावण्यात आलेले आहेत, मोठेमोठे बॅनर लावण्यात आलेले आहे. परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग साबा यांची परवानगी घेतलेली नव्हती आणि त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हे जे रविभवन इथे हे जे बॅनर लावण्यात आलेले आहे ते काढण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकता या भागामध्ये रविभवन परिसराला विद्रुपीकरण करू नये असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांचेही होते आणि सार्वजनिक बांधकाम विभागांचेही होते. काल रात्रीसुद्धा या परिसरातील बॅनर काढले, परंतु कार्यकर्त्यांनी राज ठाकरे साहेब नागपूरला येत आहेत म्हणून त्यांच्या सन्मानासाठी हे फलक लावले, इथे बोर्ड लावलेले आहे रविभवन परिसरामध्ये. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागांचं एकच मत आहे की रविभवन परिसर हा विद्रुपीकरण करू नका असं कार्यकर्त्यांना सांगितलेलं होतं. तरीसुद्धा कार्यकर्त्यांनी इथे रविभवन परिसरामध्ये हे फलक लावलेले आहेत आणि ते काढण्याचे काम आता सार्वजनिक बांधकाम विभागांचे च्या मार्फत केले जात आहे. आपण बघू शकता कसं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हे फलक काढण्यात येत आहे. हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हे फलक काढण्यात येत आहे. जिल्हाधिकारी यांची हे वाहने इकडे जात आहेत. जवळच त्यांचं जिल्हाधिकारी जे आहेत त्यांचं निवासस्थान आहे रविभवनला आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हे फलक काढण्यात येत आहे. कारण रविभवन इथे विद्रुपीकरण व्हायला नको असं सर्वप्रथम त्यांनी आदेशच दिलेला होता. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल की काल रात्रीसुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने ही कारवाई करण्यात आलेली होती. आजसुद्धा अभियंता आपण बघू शकता, इथे अभियंतासुद्धा आलेले आहेत सार्वजनिक बांधकाम विभागांचे. त्यांच्या माध्यमातूनसुद्धा काय सांगाल एकूणच हे जी कारवाई तुम्ही करत आहात काय सांगाल? ही कारवाई जनरल आहे, जनरल शासकीय विश्रामगृह वगैरे जे आहे तर अशा प्रकारचे फलक चालत नाही इथे, त्याच्यामुळे आम्ही करतो आहे कारवाई, नियमानुसार कारवाई करतो. तुम्ही या आदेशही दिलेले होते आणि कालहीसुद्धा हे फलक काढण्यात आले, तरीसुद्धा कार्यकर्त्यांच्यानी हे फलक लावलेले होते, आज तुम्ही काढत आहात पुन्हा, काय सांगा? नाही, कार्यकर्त्यांनी आता हे बाहेरगावून वगैरे यांचे येऊन राहिले, कार्यकर्ते येऊन राहिले, ते येताना ट्रकमध्ये घेऊन येतात, लावतात, आम्ही काढतो आहे. यांच्यावर काय कारवाई केली? नाही, आम्हाला त्यांनी विरोध नाही केला त्यांनी काही, त्यामुळे ते सहकार्यच करत आहे, आम्ही काढत आहे, ते आम्हाला कुठलाही विरोध नाही करत आहे. कुठल्याही प्रकारचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी कुठल्याही प्रकारचा विरोध केलेला नाही आहे आणि शांतपणे या सार्वजनिक बांधकाम विभागांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागांच्या अधिकाऱ्यांच्या वतीने हे फलक काढण्यात आलेले आहेत आणि शांतपणे हे कार्य सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहेत. आपण बघू शकता हे बाहेर गावून आलेले, संपूर्ण विदर्भातून आलेले हे मनसे कार्यकर्ते आहेत आणि यांच्या मार्फतच या रविभवन परिसरामध्ये हे फलक लावण्यात आलेले होते. आपण बघू शकता याच ठिकाणी राज ठाकरे साहेबांची बैठक झालेली होती, इथेच कार्यकर्त्यांना त्यांनी संबोधित केलेले होते आणि आपण बघू शकता याच परिसरामध्ये कशा प्रकारे हे फलक लावण्यात आलेले आहेत. त्यांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांच्या वतीने हे फलक लावण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला पुन्हा एकदा मी हे सांगेल की सार्वजनिक बांधकाम विभागांची किंवा त्यांनी परवानगी घेतलेली नव्हती आणि परवानगी न घेतल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने आता ही कारवाई सुरू केली आहे. हे सर्व फलक सार्वजनिक बांधकाम विभागांच्या वतीने काढण्यात येत आहे. इथेच राज ठाकरे साहेबांची बैठक झालेली होती, दोन दिवसांच्या नागपूर दौऱ्यावर राज ठाकरे साहेब आहे. आपण बघू शकता हे रविभवन परिसराचं प्रवेशद्वार आहे आणि याच प्रवेशद्वाराच्या शेजारी हे फलक लागलेले आहेत. राज ठाकरे साहेबांच्या स्वागतासाठी हे कार्यकर्त्यांनी लावलेले हे फलक आहेत आणि मी तुम्हाला हे सांगेल की सार्वजनिक बांधकाम विभागांच्या वतीने कुठलीही परवानगी या कार्यकर्त्यांनी घेतली नव्हती म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने हे जे रविभवन परिसरात आणि बाहेर आणि आत मध्ये जे फलक लागण्यात आलेले आहेत ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने काढण्यात येत आहे आणि कारवाई केली जात आहे. आतमध्ये तुम्ही जर बघाल तर या
फलकांचा बाजारच दिसणार, कारण या रविभवन परिसरामध्ये राज ठाकरे हे दोन दिवस कार्यकर्त्यांशी भेट घेणार आहेत, कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. म्हणून कार्यकर्त्यांनी हे लावलेले त्यांच्या स्वागतासाठी हे फलक आहेत, परंतु कुठेतरी या फलकामुळे रविभवन परिसराचे विद्रुपीकरण होत आहे. म्हणूनच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने ही कारवाई केली जात आहे आणि हे फलक काढण्यात येत आहे. तर आपण बघत रहा IBM TV9 न्यूज, WH News. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.